हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, युनी पुणे सेट एक्झाम म्हणजेच सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी यांच्याकडून एक सेट एक्झाम कंडक्ट केला जातो. दरवर्षी हा एक्झाम कंडक्ट केला जातो. आणि गाईज, या एक्झाम संदर्भात संपूर्ण माहिती देणारं एक वर्कशॉप सेट भवनकडून अनाऊन्स केलं होतं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन आज 3 ऑगस्ट 2021 रोजी सुरू झालेलं आहे. म्हणजे 3 ऑगस्टपासून ते 5 ऑगस्टपर्यंत एक वर्कशॉप आहे सेट भवनकडून. त्यामध्ये ते बेसिकपासून सर्व गोष्टी तिथं इंट्रोड्यूस करणार आहे. आता आज म्हणजे 3 ऑगस्ट हे आज होतं. तर आजच्या वर्कशॉपमध्ये 5 तासामध्ये त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टी डिस्कशन केल्या त्या सर्वांचा संदर्भ मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला 5 तासाचं जे वर्कशॉप होतं त्यामध्ये काय काय गोष्टी डिस्कशन झाल्या त्या याचं मी पूर्णपणे डिटेल देणार नाही, पण कोणत्या कोणत्या गोष्टी डिस्कशन झाल्या त्या, कशा संदर्भात गोष्टी डिस्कशन झाल्या त्या संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर गाईज, हा व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपले व्हीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कोणतेही अपडेट असेल, PDF असेल, ती तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. तर गाईज, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर गाईज, हे वर्कशॉपचं टाइम टेबल होतं, ऑनलाईन वर्कशॉप होतं पूर्णपणे. एक मिनिट. तर पूर्णपणे ऑनलाईन वर्कशॉप होणार होतं आणि त्याचं टायमिंग काय होता, तर त्या टायमिंग संदर्भात पूर्णपणे टाइम टेबल आहे, ते आपण एकदा पाहूया. की आज म्हणजे 3 ऑगस्ट आज होतं, तर आजच्या दिवशी कोणते कोणते लेक्चर कंडक्ट झाले, किती वेळचे होते, ते सर्व आपण गोष्टी पाहूया. म्हणजेच हे 3 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट वर्कशॉप होतं. आज 3 ऑगस्टमध्ये आज कोणत्या कोणत्या गोष्टी डिस्कशन झाल्या ते आपण पूर्णपणे पाहूया. तर काहीच हे आपलं असतं टाइम टेबल होतं, जे सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी यांनी स्वतः दिलं होतं. तर 3 ऑगस्टचं टाइम टेबल काय होतं, पहिल्यांदा वेलकम स्पीच होतं, त्यानंतर 11 ते 5 वाजून 15 मिनिटापर्यंत पूर्णपणे या 4 टॉपिकवर त्यांचं डिस्कशन होणार होतं. म्हणजेच पहिला टॉपिक होता टीचिंग ॲप्टिट्यूड, त्यानंतर रिसर्च ॲप्टिट्यूड, त्यानंतर मॅथमॅटिकल लॉजिकल रिझनिंग, त्याचबरोबर जे आहे आपलं कम्युनिकेशन. हे 4 टॉपिक आपले आजचे डिस्कशन झाले होते. आता यामध्ये त्यांनी काय इंट्रोड्यूस केलं हे सर्व मी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतो, पूर्णपणे माहिती देत नाही. त्याचं रिझन सांगतो तुम्हाला पहिल्यांदा, की हे वर्कशॉप जे आहे ना, जे आज झालं ते पूर्णपणे त्यांनी त्यांच्या फेसबुकवर अपलोड केलेलं आहे. तुम्ही ते आत्ताही पाहू शकता. जरी तुम्हाला लाईव्ह अटेंड करता आलं नाही तरी फेसबुकवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथं पाहू शकता. आणि त्या फेसबुकची लिंक आपल्या व्हीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. तिथून तुम्ही त्यांच्या फेसबुकला जा, त्यानंतर ते वर्कशॉप अटेंड करू शकता जर तुमच्याकडे सफिशियंट टाईम असेल तर तुम्ही ते अटेंड करा. आता यामध्ये झालं काय ते थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हा आहे आपला सिलेबस सेट एक्झामचा. तुम्ही म्हणता सिलेबस का, तर मी कोणत्या कोणत्या गोष्टी डिस्कशन केल्या त्या ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पेपर फर्स्टचा सिलेबस आहे, नेट आणि सेटसाठी सेमच असतो. आता फर्स्ट म्हणजे टीचिंग ॲप्टिट्यूड. त्यांनी काय इंट्रोड्यूस केलं, टीचिंगच्या कन्सेप्ट असतील त्या थोडक्यामध्ये सांगितल्या, कारण पूर्णपणे डिटेलमध्ये सांगणं पॉसिबल नव्हतं. टाईम खूप कमी होता आणि एवढ्या कमी टाईममध्ये या सर्व गोष्टी त्यांना सांगणं हे पॉसिबल नव्हतं. तरीही त्यांनी योग्य प्रकारे सर्व गोष्टी इंट्रोड्यूस केल्या, योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे सांगितल्या. पूर्ण सांगितलं असं मी म्हणत नाही, पण चांगल्या प्रकारे जे सांगितलं ते खूप अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. टीचिंगच्या कन्सेप्ट त्यांनी सांगितल्या, नंतर कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे टीचिंगचे सर्व मराठीतून डिस्कस केलं, तर त्याचबरोबर इंग्लिशमधून नोट्स त्यांनी प्रोव्हाइड केल्या होत्या. त्यानंतर लर्नरचे कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे फक्त असं बेसिक गोष्टी त्यांनी इंट्रोड्यूस केल्या, खूप असं डीपमध्ये जाऊन त्यांनी काही शिकवलं नाही. आता डीपमध्ये शिकवणं पॉसिबल नव्हतं कारण टाईम कमी होता. तुम्ही आत्ताही लेक्चर पाहू शकता. मी पुन्हा सांगाल, फेसबुकवर त्यांच्या लेक्चर अवेलेबल आहेत. पूर्णपणे 5 तासाचा व्हिडिओ आहे, तुम्ही तो पाहू शकता. जर तुम्हाला सेट नेटबद्दल काहीच येत नसेल तर ते लेक्चर खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला बऱ्याच गोष्टी तिथून काय होतील, इंट्रोड्यूस होतील. तर टीचिंगबद्दल त्यांनी असंच थोडक्यामध्ये सांगितलं की मेथड्स ऑफ टीचिंग कशा आहेत, नंतर त्यानंतर जे आपण म्हणतो ऑफलाईन व्हर्सेस ऑनलाईन कोणत्या कोणत्या मेथड आहेत याबद्दल थोडक्यामध्ये त्यांनी माहिती दिली ती टीचिंग ॲप्टिट्यूडची. म्हणजे सिलेबस आहे ना, हा सिलेबसच त्यांनी पूर्णपणे थोडक्यामध्ये इंट्रोड्यूस केला. पूर्णपणे डीप शिकवलं नाही, पण थोडक्यामध्ये पण अतिशय उत्तम चांगल्या प्रकारे त्यांनी शिकवलं होतं टीचिंग ॲप्टिट्यूड. त्यानंतर त्यांनी शिकवलं रिसर्च ॲप्टिट्यूड. आता रिसर्चमध्ये त्यांनी बऱ्याच कन्सेप्ट सांगितल्या. त्यामध्ये पहिलं टाईप्स ऑफ रिसर्च ते त्यांनी शिकवले. नंतर पॉझिटिव्हिझम आणि पोस्ट पॉझिटिव्ह याबद्दलही त्यांनी डिस्कशन केलं. तर आपणही आपल्या क्रॅश कोर्स तोही आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिलेला आहे, त्यामध्ये आपण रिसर्च चांगल्या प्रकारे कव्हर करून घेतला आहे. म्हणजे तुम्ही आजचं सेमिनारचं पाहिलं असेल, त्यांचं जे वर्कशॉप ते पाहिलं असेल, तर तुम्हाला लगेच आपल्या कन्सेप्ट आठवले असतील तिथं कारण आपण बऱ्याच कन्सेप्ट ज्या डिस्कस केलेल्या आहेत ना
त्याच त्यांनी पुन्हा तिथं डिस्कशन केल्या होत्या. म्हणजे रिसर्च ॲप्टिट्यूडही त्यांनी चांगल्या प्रकारे शिकवला, पण टाईम त्यांची इथं काय म्हणाल मी कमी होता, त्यामुळे बऱ्याच गोष्टी ते कव्हर करू शकले नाही, पण ज्या केल्या त्या चांगल्या प्रकारे केल्या. हे कोणासाठी उपयुक्त आहे? ज्यांचा अभ्यास थोडाही नाही ना सेटबद्दल, त्यांना हे खूप उपयुक्त आहे. म्हणून मी पुन्हा सांगाल, ज्या विद्यार्थ्यांनी सेट एक्झामचे फॉर्म भरलेलं नाही, म्हणजे कोणता 26 सप्टेंबरला जो एक्झाम होणार आहे त्याची एक्झाम ज्या विद्यार्थ्यांनी भरलेलं नाही फॉर्म, त्यांनी हे वर्कशॉप अटेंड करा. उद्या हे वर्कशॉप आहे, कारण त्यांनी जर अटेंड केलं ना त्यांना एक पूर्णपणे ओव्हरव्ह्यू भेटेल सिलेबसचा पूर्णपणे. आणि आत्ताही फेसबुकला त्यांची लिंक आहे, तिथूनही पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण सिलेबसमध्ये काय काय आहे, काय काय शिकायला पाहिजे, त्या गोष्टी त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे सांगितल्या आहेत, ते तुम्ही कव्हर करू शकता. आता यामध्ये थिसिस आर्टिकल फॉर्मॅट कोणते येतं त्याबद्दल सांगितलं. त्यानंतर ॲप्लिकेशन ऑफ ICT इन रिसर्च एथिक्स याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे. आता यामध्ये डीपमध्ये माहिती दिलेली नाही, मी पुन्हा सांगाल थोडक्यामध्ये माहिती दिली आहे. डीपमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपला रिसर्च ॲप्टिट्यूडचा जो क्रॅश कोर्स आहे तो तुम्ही पाहू शकता. तिथंही मी बऱ्याच गोष्टी चांगल्या प्रकारे डिस्कशन केलेलं आहे. किंवा आपलं वर्कशॉप जे सेट भाऊंचं झालं होतं ते सेट भाऊंनी चांगल्या प्रकारे अनाऊन्स केलं, चांगल्या प्रकारे त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं, तेही पहा, तुम्हाला माहिती चांगल्या प्रकारे तिथून भेटून जाईल रिसर्च ॲप्टिट्यूडची. त्यानंतर त्यांनी काय कव्हर केलं? मॅथमॅटिकल रिझनिंग. आता यावरही त्यांनी बऱ्याच कन्सेप्ट चांगल्या प्रकारे डिस्कशन केलं होत्या. मी पुन्हा सांगाल, मी सर्व काही इथं गोष्टी सांगू शकत नाही, कारण ते वर्कशॉप होतं सेट भवनचं, टाईम लिमिट होतं 5 तासाचं, आणि 5 तासामध्ये त्यांनी 4 टॉपिक डिस्कशन केले. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण 1 तासामध्ये मॅक्झिमम म्हणजे चांगल्या प्रकारे कन्सेप्ट जर डिस्कस करायचं म्हणलं तर मॅक्झिमम 5 कन्सेप्ट काय होतील एका तासात डिस्कशन होते. खूप अतिशय उत्तम प्रमाणे डिस्कशन करायचं म्हणलं तर. पण त्यांना सिलेबस करायचा होता कंप्लीट किती, म्हणजे फर्स्ट युनिट फॉर एक्झाम्पल, एक युनिट त्यांना 1 तासामध्ये कंप्लीट करायचं होतं. मग त्यांच्यापर्यंत त्यांना जसं पॉसिबल होईल, जसं टाईममध्ये ॲडजस्ट होईल त्या प्रकारे त्यांनी पूर्णपणे नाही पूर्ण डीपमध्ये, कारण लेक्चर अवेलेबल आहे. मला वाटलं होतं रेकॉर्डिंग नसेल त्यांचं, पण रेकॉर्डिंग अवेलेबल आहे फेसबुकला, तुम्ही तिथून पाहू शकता. त्यांची लिंक आपल्या VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे. मॅथमॅटिक्स त्यांनी आज घेतलं. त्यानंतर त्यांनी घेतलं कम्युनिकेशन हा आपला सर्वात आवडतीचा टॉपिक आणि सर्वात सोपा टॉपिक. हा आपला लास्टचा वर्कशॉपमध्ये होता. त्यामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी डिस्कशन केल्या. त्या म्हणजे मास मीडिया अँड सोसायटी आपण काल डिस्कशन केलं, तेही त्यांनी आज योग्य प्रकारे डिस्कशन केलं आहे. आता पुन्हा एकदा सांगाल मी तुम्हाला तुम्ही म्हणताल की वर्कशॉपबद्दल थोडक्यात माहिती सर म्हणले, थंबनेलही तसं होतं, पण मी तसं का सांगितलं नाही, कारण रेकॉर्डिंग लेसन आहे. रेकॉर्डिंग लेसन पहा, त्यांचं टाईम असेल 5 तासाचं लेसन आहे, थोडंसं स्पीडने पाहायचं, आपल्याला एक ओव्हरव्ह्यू लागून जातो की काय काय असेल त्याच्यात. त्याची लिंक पुन्हा सांगाल फेसबुकवर आहे, तिथून पाहू शकता. पूर्णपणे रेकॉर्डिंग लेसन त्यांनी दिलेलं आहे. तर काहीच हे वर्कशॉप होतं आजचं. त्यामध्ये 4 गोष्टी म्हणजे 4 युनिट त्यांनी डिस्कशन केले. ते फर्स्ट त्यांनी केला टीचिंग ॲप्टिट्यूड, त्यानंतर रिसर्च ॲप्टिट्यूड, त्यानंतर मॅथमॅटिक्स, त्यानंतर कम्युनिकेशन, हे 4 युनिट डिस्कशन केले. आता हे युनिट ज्यांचा अभ्यास झालेला आहे ना त्यांना हे वेगळं काय असं वाटलं नसेल, पण ज्यांचा थोडाही अभ्यास नाही, सेट एक्झामचं म्हणतोय मी, त्यांना हे खूप हेल्पफुल होईल. पुन्हा सांगाल जे फ्रेश विद्यार्थी त्यांनी अटेंड कराच, कारण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण यामध्ये तुमचा एक ओव्हरव्ह्यू माइंडसेट बनून जातो सिलेबसबद्दल. तर काहीच वर्षाबाबत हे जे अपडेट होतं यामध्ये मी बऱ्याच गोष्टी सांगितल्या नाही तुम्हाला वर्कशॉपबाबत. त्याचं रिझन पण सांगतो, तेच की फेसबुकवर वर्कशॉप आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. त्यांनी रेकॉर्डिंग दिलं नसतं तर मी डीपमध्ये सांगितलं असतं काय काय झालं, पण फेसबुकवर आहे अवेलेबल, पाहू शकता. तर काहीच, आणि आपण जो क्रॅश कोर्स करतोय पेपर फर्स्टचा, तोही तुम्ही पहा, तुम्हाला डेफिनेटली मी गॅरंटी देतो त्याच्यातून क्वेश्चन बनतीलच, कारण आपण ऑलरेडी किती 4 टॉपिक पूर्णपणे डिस्कशन केलं आहे. आता जे नवीन विद्यार्थी त्यांच्यासाठी सांगतोय मी, ICT गायचा आपण पूर्णपणे डिस्कस केला आहे. त्यानंतर रिसर्च ॲप्टिट्यूड हा टोटल 12 लेसनमध्ये आपण डिस्कस केला आहे. त्यानंतर टीचिंग ॲप्टिट्यूड, आणि त्यानंतर जो आपला सर्वात फेवरेट टॉपिक कम्युनिकेशन, हा आपण पूर्णपणे कालच संपवून टाकला आहे. आता हे टॉपिक ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी सर्वांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, किंवा आपले VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे त्यावरही तुम्ही व्हिजिट करून या सर्वांचे लिंक भेटू शकते तुम्हाला, किंवा आपली यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथूनही तुम्हाला या सर्व लिंक भेटतील. जे वर्कशॉपमध्ये चाललं आहे तेच आपण पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो आहे. वर्कशॉपही फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे, वर्कशॉपही अटेंड करा, आणि हे जे आपण व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय त्यांनाही अटेंड करा. पेपरला प्रिपरेशनमध्ये तुमच्या तेवढीच हेल्प होईल. तर काहीच हा होता व्हिडिओ. एकंदरीत सांगायचं म्हणलं तर वर्कशॉपमध्ये फक्त त्यांनी बेसिक गोष्टी सांगितल्या, खूप अशा डीपमध्ये जाऊन सांगितलेलं नाही, कारण टाईम लिमिट होतं तिथं. तेवढ्या टाईममध्ये त्यांना ते पूर्ण करायचं होतं. त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलं आहे. वर्कशॉप पुन्हा सांगाल फेसबुकवर दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर काहीच व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.